Good morning, dear students, and today we are going to discuss about the new topic, that is the aortic arches in the vertebrates. अगोदरच्या युनिटमध्ये किंवा याच्याशीच रिलेटेड युनिटमध्ये आपण बघितलं की दॅट इव्होल्युशन ऑफ द हार्ट आणि त्या हार्टशी रिलेटेड आपण चेंबर जे आहेत किंवा कंपार्टमेंट्स आपण त्याबद्दल आपण डिस्कस केलं होतं. अँड ॲज पर द कॉम्प्लेक्सिटी in the vertebrates which is observed, that hearts also which is divided into the number of the compartment from the single chamber, after that two chamber, then the three chamber, and the next one that is a four chamber heart which is observed in the birds as well as the mammals here. त्यामध्ये समोर आपण जातो की एओर्टिक आर्चेस जे ब्लड हार्ट कडनं समोर जात आहे ते कुठे जातं तर एओर्टिक आर्चेस कडे जाते आणि एओर्टिक आर्चेस सगळ्यात शेवटी जे सुरुवातीचे जे ॲनिमल्स आहेत ते गिल्स पर्यंत पोहोचवलं जातं ते ब्लड. त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन्स होतात कारण गिल्स हे सगळ्याच ॲनिमल्स मध्ये प्रेझेंट असतात असं नाही आहे. दोज ॲनिमल्स विच आर लिव्स इन द बॉडी ॲक्वॅटिक बॉडीज आणि पूर्ण लाईफ त्याची त्या ॲक्वॅटिक बॉडीज मध्ये पूर्णपणे होत आहे तिथे आपल्याला गिल्स दिसतील आहेत. काही स्किन थ्रू रेस्पायर करतात आणि काही जे आहेत त्यांना वेल डेव्हलप लंग्स सुद्धा प्रेझेंट आहेत किंवा एअर सॅक्स प्रेझेंट आहेत. पण हे एओर्टिक आर्चेस हार्टच्या मॉडिफिकेशनच्या हिशोबाने किंवा हार्ट्समध्ये जे बदल आपल्याला जाणवलेत मागच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यास केला त्याच पद्धतीने एओर्टिक आर्चेस मध्ये सुद्धा बदल केले गेलेले आहेत. ते बदल होतात ते आपल्याला स्टेप बाय स्टेप बघायचं आहे. सगळ्यात पहिले आपण बेसिक स्ट्रक्चर बघू नेमकं काय असेल. ओके, what it presents in different adult vertebrates. एक स्टेप आपल्याला समोर जायचे तर हे जे स्ट्रक्चर दिसते राईट साइडला तुमच्या ते समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. In different adult vertebrates, the arterial system appears to be different is due to increasing complexity of the heart. लक्षात ठेवा जे आताच आपण एक्सप्लेन केलं की जशी कॉम्प्लेक्सिटी वाढत जाते in case of the heart, at the same time there is a complexity also observed in relation to the aortic arches or the arterial system in the vertebrates there, and changes in respiration from gills to the lungs. गिल्स कडनं हळूवारपणे मॉडिफिकेशन्स होऊन लंग कडे वळताना आपण ॲनिमल्स बघितले आणि तिकडे गिल्स आणि किंवा लंग्स जर डेव्हलप झाले असते तर हार्टचा शेप साईज कंपार्टमेंट सुद्धा चेंज होतात. ह्या जर दोन्ही गोष्टी चेंज होत असतील याचाच अर्थ असा की which has the impact is on the arterial system and there is a complexity or the certain differentiation which is observed. Okay, समोर आपण बघतोय first animal or the group that is of the vertebrates, cyclostomata, myxin आणि पेट्रोमायझिन हे वारंवार आपण बघत असतो आणि या ॲनिमल्स मध्ये आपल्याला हे ॲनिमल्स या ग्रुप मध्ये येतात. एओर्टिक आर्चेस इन पेट्रोमायझॉन are 7 pairs and 6 pairs in myxin and 15 pairs in the iptatritus. आता हे आपण मागच्या सेमेस्टर सुद्धा आपण ऑब्झर्व केलेलं की बघितलंय सायक्लोस्टोम्स बद्दल आणि किती गिल्स पेअर्स प्रेझेंट असतात हे सुद्धा आपल्याला याही वेळेस आपण एक्सप्लेन केलेलं आहे. आता एका बाजूला राईट साइडला ही मोठी डायग्राम जी दिसते ती जनरली किती पेअर्स असतात तर टोटल 7 पेअर्स आर प्रेझेंट स्टार्टिंग फ्रॉम द दॅट इथे आपल्याला 6 पेअर दिसतात. ठीक आहे, 1 2 3 4 5 आणि 6. ठीक आहे. Aortic arches in petromyzon are the 7 pairs, 6 pairs in myxin and 15 pairs in the iptatritus. हा उजव्या बाजूचा एक बेसिक स्ट्रक्चर आहे. त्याच्या अगोदरचे जे ॲनिमल्स आहे खास करून सायक्लोस्टोमा यांच्यामध्ये किती आपल्याला एओर्टिक आर्चेस दिसतात ते इथे लक्षात येतात की व्हेरिएबल फॉर्म ऑब्जेक्ट इन द सायक्लोस्टोम. ठीक आहे. त्यानंतर हे 7ही किंवा 6 जे पेअर्स आहेत आपले आर्टेरियल सिस्टीमचे एओर्टिक आर्चेसचे इथे आपल्याला दिसतंय व्हेंट्रल एओर्टा. व्हेंट्रल एओर्टा इथे या बाजूला आपल्याला काय दिसेल दॅट हार्ट विच इज प्रेझेंट. ओके, या हार्ट कडनं आता हार्टच्या अनेक चेंबर्स आहेत हे आपल्याला माहित आहे. सायनस व्हेनसस आहे सगळ्यात पहिले, नंतर ऑरिकल किंवा ॲट्रियम आपण म्हणतो, त्याच्यानंतर वेंट्रिकल आहे आणि डक्टस क्युव्हेरी असं सुद्धा म्हणजे कोनस आर्टेरियोसस असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. दॅट 4 डिफरंट पार्ट्स विच आर प्रेझेंट. जे वेगवेगळ्या बॉडी पार्ट्स कडनं जे ब्लड कलेक्ट करून आणलेलं जातं ते कलेक्टेड व्हाया द सायनस व्हेनसस आणि सायनस व्हेनसस कडनं समोरच्या कंपार्टमेंट कडे जेव्हा ब्लड जातंय इन द हार्ट ते असतं ॲट्रियम
ऍट्रियम कडनं व्हेंट्रिकल कडे जातं आणि व्हेंट्रिकल कडनं कोनस आर्टेरियोसिस कडनं जातं आणि कोनस आर्टेरियोसिस विच इज कनेक्टेड टुवर्ड द अपवर्ड साइड टुवर्ड द व्हेंट्रल एओर्टा. आता व्हेंट्रल एओर्टा इथपर्यंत गेल्यानंतर when ventral aorta arises from the conus arteriosus at the anterior end it forms the number of the branches, paired branches असं आपण म्हणतो. सगळ्यात पहिली ब्रँच कोणती असेल तर नंबर 1 तिला म्हटलंय एओर्टिक आर्च आणि ती जी आहे तिचं नाव इथे दिलेलं आहे मॅन्डिब्युलर आर्च. काय म्हटलं त्यांनी? मॅन्डिब्युलर आर्च. हे नाव अगोदर पण झालेले आहेत, लक्षात ठेवायचं. मॅन्डिब्युलर आर्च विच इज बायफर्केटेड आणि डिव्हाइड झालेले एक प्रकारे वरच्या बाजूला टर्मिनेटेड अँड बायफर्केटेड इन द फॉर्म ऑफ द मॅन्डिब्युलर आर्च फ्रॉम द व्हेंट्रल एओर्टा. आणि तिथे समोर अजून ब्रँचेस दिसतात आपल्याला इंटरनल कॅरोटिड आणि एक्सटर्नल कॅरोटिड. हे कुठे जातात तर खास करून हेड रिजन कडे जातात. ठीक आहे, हेड रिजन पर्यंत पुरवठा करण्याचं काम करतात, हे महत्वाचं आहे. त्यानंतर दुसरी जी पेअर जी आहे एओर्टिक आर्चची ती आपल्याला नाव देतो आपण हायोइड आर्च. नाव लक्षात ठेवा, विसरल आर्चेस याच्या अगोदर आपण एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, टोटल 7 पेअर्स असं आपण म्हटलं होतं. ठीक आहे, आफ्टर दॅट नेक्स्ट वन इज दॅट थर्ड, फोर्थ, फिफ्थ, सिक्स्थ आणि अजून एक 7 अशा 7 पेअर्स ज्या असतील आहेत किंवा 6 पेअर्स असतील आहेत विच आर मॉडिफाईड and they transfer or innervated toward the gills for the purification of the blood. right, लक्षात तुमच्या. हे झालं सायक्लोस्टोमच्या बाबतीमध्ये. समोर आपण जातोय पायसेसच्या बाबतीमध्ये. इथे खऱ्या अर्थाने आपल्याला सुरुवात करायची की नेमकं काय काय असेल ते. ठीक आहे, नाउ मेनी फिशेस स्पेशली इन द एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट bears 6 or more pairs of aortic arches. किती पेअर्स दिसतात आपल्याला? टोटल 6 पेअर्स दिसतात, जे मगाशी आपण डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन मध्ये आपण सांगितलंय. ठीक आहे, 6 पेअर्स ज्या दिसतात कुठे तर एम्ब्रिओ मध्ये, कुणाच्या तर फिशेस मध्ये. बट इन ऍडल्ट मध्ये किती दिसतात? द नंबर इज रिड्यूस टू द 4 or the 5. 4 किंवा 5च आपल्याला दिसतील. ठीक आहे, समोर आपण बघतोय 4 आणि 5 नेमके कुठे असेल? इन शार्क्स only 5 pairs named as second, third, fourth, fifth and sixth are present or functional. पहिली जी पेअर जी आहे which is missing, the first pair तिला आपण नाव देतो mandibular is absent, जिथे डॉटेड लाईनने तुम्हाला इथे दाखवलेली आहे. ठीक आहे, याचा अर्थ किती पेअर्स दिसतात आपल्याला शार्क मध्ये? ओनली द 5 pairs of the aortic arches are present. ओके, आणि त्याचा नंबर कुठून स्टार्ट होतोय? स्टार्टिंग फ्रॉम द सेकंड, third, fourth, fifth and sixth. It shows that total 5 pairs of the aortic arches are present in the sharks here. Next one in chondrichthyes. जे शार्कचे एक प्रकारे रिलेटिव्ह आहेत असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, परंतु these also are the what we say that cartilaginous species here. The first pharyngeal slit becomes reduced but not lost, forming the small spiracle. काय म्हणतात त्यांनी लक्षात ठेवा. फर्स्ट फॅरिंजियल स्लिट. फर्स्ट फॅरिंजियल स्लिट म्हणजे जे फॅरिंगशी रिलेटेड असेल. फॅरिंगशी रिलेटेड याच्या अगोदर आपण रेस्पिरेटरी सिस्टीम जेव्हा ऑब्झर्व केली होती किंवा डिस्कस केली होती त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की फॅरिंग्स आतमधनं डिव्हाइड होत आहे ऍट अ लॅटरल साइड इन अ पेअर्ड पॅटर्न्स यार. आणि ते सगळे लॅटरल साइडला डिव्हाइड होत आहे विच आर फॉर्म्स इन द फॉर्म द गिल्स वेसिकल. त्यामध्ये पहिली जी पेअर जी आहे फर्स्ट फॅरिंजियल स्लिट, त्याच्या आतमध्ये काय असेल? गिल्स प्रेझेंट आहे. ती रिड्यूस होते बट नॉट लॉस्ट, फॉर्मिंग द स्मॉल स्पायरॅकल. याचाच अर्थ असा की दॅट नंबर सेकंड जी आहे इथे काय असेल? एक स्पायरॅकल प्रेझेंट असेल इन केस ऑफ द कॉन्ट्रिक्टिसिया. ओके, नाउ द नेक्स्ट वन. इन मोस्ट बोनी फिशेस both the mandibular and the hyoid aortic arches disappear so that only 4 pairs of that aortic arches are present. सेकंड सुद्धा डिसअपियर दिसतं आपल्याला बोनी फिशेस मध्ये, त्यालाच आपण टिलिओस्ट असं आपण म्हणतोय. and that bony fishes only the 4 pairs of the aortic arches are present. ते गिल्सशी रिलेटेड आहेत आणि त्याचा नंबर काय असेल? थर्ड, फोर्थ, फिफ्थ आणि सिक्स्थ. राईट, लक्षात तुमच्या. हे एमसीक्यू मध्ये विचारू शकतात. डॅश डॅश पेअर्स ऑफ एओर्टिक आर्चेस आर प्रेझेंट इन द शार्क और बोनी फिशेस, हे तुमच्या लक्षात असायला पाहिजे. ठीक आहे, आफ्टर दॅट मोस्ट ऑफ द डिप्नॉय, हे एक लंग फिशेस आहे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे,
आणि लंग फिशेस असताना इथे खऱ्या अर्थाने काय डेव्हलप होतं, गिल्स तर आहेच आहे, पण त्यासोबतच इथे आपल्याला दिसतात लंग्स सुद्धा दिसतात. म्हणजे जेव्हा आपण हार्टचे जेव्हा स्ट्रक्चर आपण बघतोय त्यामध्ये पल्मोनरी व्हेन आणि पल्मोनरी आर्टरी अशा गोष्टी त्यामध्ये दिसतात. ठीक आहे, बघूया आपण. इन पॉलिप्टेरस अँड डिप्लॉय बोथ आर द लंग फिशेस. ठीक आहे, गिल्स आर पुअरली डेव्हलप्ड हिअर. गिल्स इथे फार कमी प्रमाणामध्ये दिसतात, म्हणजे आहेत, फंक्शनल आहेत, बट दे आर पुअरली डेव्हलप्ड. So the pulmonary artery arises from the sixth arch on either side, which supplied the blood to the air bladder of the lung. Here, ठीक आहे, काय म्हटलंय समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. पल्मोनरी आर्टरी इथे डेव्हलप झालेली आहे. आता इथे आपण म्हणतोय की सपोज दिस इज द दॅट हार्ट, दिस इज द चेंबर, व्हॉट वी से दॅट, त्याला आपण नाव देतो सायनस व्हेनसस. त्याच्यानंतर ऍट्रियम, व्हेंट्रिकल आणि कोनस आर्टेरियस कडनं व्हेंट्रल एओर्टा हे आपल्याला माहिती आहे. इथे जे कनेक्शन जे दिसतं आपल्याला एक प्रकारे काय म्हणताय, पल्मोनरी आर्टरी अरायझेस फ्रॉम द सिक्स्थ आर्च. कुठनं, ही सहावी जी आर्च आहे इथपासून एक्सटेंड झालेली आहे. ऑन आयदर साइड, दोनही बाजूला आपल्याला दिसतात ब्ल्यू कलरची. दिस इज द पल्मोनरी आर्टरी हियर. ओके, आफ्टर दॅट विच सप्लाय द ब्लड टू द एअर ब्लॅडर ऑर द लंग. ही कुठे घेऊन जात आहे, एक प्रकारे लंग्स कडे घेऊन जात आहे. आणि लंग्स कडनं प्युरिफाईड होऊन जे ब्लड येत आहे कुठे पोर केलं जात आहे, into the various body parts, we say that here. Okay, in elasmo branch and diploid, each arch has one afferent and two efferent branches, branchial arteries present in the gills. दोन प्रकारे आपल्याला आर्टरीज दिसतात. एक आहे afferent. ठीक आहे, सपोज दिस इज द गिल आणि इथे घेऊन जाणारी एक आहे afferent आणि दोन जे असतात इफ्रंट असतात. सपोज दिस इज द इफ्रंट अँड वन इज द afferent. ओके, या पद्धतीने दिस इज द सपोज टू बी द गिल. हे गिल प्रेझेंट असतात आणि दोन इफ्रंट आहेत आणि एक जे आहे ती afferent. अशी डिव्हिजन प्रत्येक गिल मध्ये आपल्याला दिसेल. In bony fishes, each gill has one afferent and one efferent artery. परंतु हीच कंडिशन जर आपण गिल्सच्या सराउंडिंग मध्ये जेव्हा आपण बघतोय, दॅट एओर्टिक आर्चेस विच फॉर्म द ब्रांचेस, आणि ते ब्रांचेस के काय, एक afferent आहे घेऊन जाणारी ऑक्सिजनेटेड ब्लड आणि डिऑक्सिजनेटेड ब्लड कलेक्ट करणारी, अशा दोन प्रकारच्या ब्रांचेस आपल्याला दिसतात. कुठे, तर बोनी फिशेस मध्ये. आफ्टर दॅट समोर आता मॉडिफिकेशन्स आपल्याला दिसतात. काय दिसतात, तर ते आपल्याला स्टेप बाय स्टेप बघायचं आहे. ठीक आहे, ऍम्फिबियामध्ये काय, तर ऍम्फिबियन्स त्याचे डेव्हलपमेंटल स्टेज जे आहेत आपल्याला माहिती आहे अक्वॅटिक आहे, पण बरेच जे आहेत मूव्ह टुवर्ड द टेरेस्ट्रियल मोड ऑफ लाईफ. इथे मॉडिफिकेशन्स काय दिसतात, कारण की जेव्हा ते टेरेस्ट्रियल मोड ऑफ लाईफ एन्जॉय करतात याचाच अर्थ असा की त्यांच्यामध्ये गिल्स प्रेझेंट नसतात. द लंग्स विच ऍक्ट ऍज अ रेस्पिरेटरी ऑर्गन. आणि तिथे खऱ्या अर्थाने मॉडिफिकेशन्स काय दिसतात हे आपण बघणार आहोत. ऍम्फिबियन्स मध्ये सॅलामेंडर हे आपल्याला एक्सप्लेन करायचं, बघूया आपण. The aortic arches shows modification due to loss of the gills and appearance of the lungs. आता salamander आपल्याला माहित आहे तो पाण्यामध्ये असतोय, but most of the life which is enjoyed on the ground level here. It shows that there is a gills are totally absent. आणि म्हणून या डायग्राम मध्ये बघा गिल्स विच आर टोटली absent, गिल्स दाखवले गेलेले नाही आहेत. तर पहिला जी फर्स्ट जी होती मॅन्डिबुलर आणि सेकंड हायोइड आर्च हे अगोदरच नाहीशी झालेली आहे. मग कुठल्या एओर्टिक आर्चेस प्रेझेंट दिसतात तुम्हाला, नंबर बघा, जी डॉटेड लाईन आहे त्याचा अर्थ की मिसिंग आहे, कम्प्लिटली डिसअपियर हियर. थर्ड, फोर्थ, ही आहे फिफ्थ, and this one is the sixth here. It means that 3 aortic arches are completely missing, while remaining 3 aortic arches are present in the form of the third, fourth, as well as the sixth vessel. Okay, external gills are present as a respiratory organ in addition to the lung. ठीक आहे, आता ही एक्सटर्नल गिल्स कोणामध्ये प्रेझेंट असतील, सॅलामेंडर मध्ये, परंतु त्याच्या डेव्हलपमेंट मध्ये तो आहे एक्झोलॉटल लार्वा which consists of the that gills, that is especially the external gills, and which acts as a respiratory organ. जेव्हा adult होतात, that external gills which are completely vanish, only the lungs are present here. Now the next point, the third, fourth and the sixth aortic arches are present
while fifth arch is much reduced or the incomplete. जी पाचवी जी एओर्टिक आर्च आहे ती रिड्यूस पॅटर्न मध्ये आपल्याला दिसते किंवा इनकम्प्लीट आपल्याला दिसेल. पण अजून एक महत्वाचं की जेव्हा सिक्स्थ एओर्टिक आर्च जेव्हा अराईज होते त्यावेळेस बायफर्केशन आपल्याला दिसतंय. कोणतं बायफर्केशन दिसतंय? डक्टस बोटॅली आणि पल्मोनरी आर्टरी, दॅट टू आर्टरीज विच आर ऑब्झर्व बाय द बायफर्केशन ऑफ द सिक्स्थ एओर्टिक आर्च. लक्षात तुमच्या. त्यासोबतच आता अँफिबियन्स जरी असले सलामँडर यांच्यामध्ये दीज आर द टेट्रापोडन्स. आणि टेट्रापोडन्स असताना एक महत्वाचा भाग इथे आहे की दॅट सब क्लॅव्हियन आर्टरी आर विच ऑलवेज रिमेन्स इन द पेअर्ड. ठीक आहे ना. पेअर्ड लिम्स कडे तिथनं ब्लड कलेक्ट करून आणण्याचं काम किंवा ट्रान्सपोर्ट करण्याचं काम एक प्रकारे सब क्लॅव्हियन करत असते. ठीक आहे ना. इथे आर्टरी म्हणजे विच प्रोव्हाइड द ब्लड बेसिकली विच इज ऑक्सिजनेटेड ब्लड. आफ्टर दॅट नेक्स्ट वन मोस्ट टुवर्ड द अँफिबियन्स. आता फ्रॉक्स कडे काय कंडिशन आहे ते आपण बघतोय. तिथे डक्टस बोटेली होत आहे, इथे डक्टस बोटेली विच इज absent here. Thus tailed amphibians shows only 3 pairs of the aortic arches. The third aortic arch which form the carotid arch while the fourth is the systemic arch. आता इथे बघायचं की फर्स्ट होती, this is the second and this is the third, this is the fourth one here, fifth आणि सिक्स्थ इयर. यामध्ये किती एक्झॅक्टली दिसतात आपल्याला? दोनच पेअर्स दिसतात आपल्याला, थर्ड नंबर आणि फोर्थ नंबर. पण तिसरी आणि चौथी जी एओर्टिक आर्च एकमेकांपासून सेपरेट झालेली दिसते. ठीक आहे. आणि त्याला आपण नाव देतो थर्ड आर्चला कॅरोटिड आर्च म्हटलं गेलेलं आहे. आणि फोर्थ आर्च दॅट नेम इज द सिस्टेमिक व्हेन किंवा सिस्टेमिक आर्च म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे. आफ्टर दॅट सिक्स्थ वन, सिक्स्थ एओर्टिक करीन मी बरोबर गवत ना. Sixth aortic arch on either side becomes the pulmocutaneous arch or the artery supplying the blood to the skin and the lung. हे सुद्धा आपण हार्टशी रिलेटेड आपण बघितले की दोन प्रकारे रेस्पिरेशन होत आहे, एक व्हाया द स्किन आणि व्हाया द लंग. कशामध्ये? फ्रॉग्स मध्ये आपल्याला माहिती आहे. ठीक आहे ना. सिक्स्थ एओर्टिक आर्च जे आहे तिला काय नाव दिलेलं आहे? ते एक प्रकारे ब्रेक झाले किंवा सेपरेट झालेली आहे आणि तिला आपण नाव देतोय पल्मोक्युटॅनियस आर्च. काय करतं ते? सप्लाय द ब्लड टू द स्किन ऍज वेल एज द लंग्स. आणि म्हणून तिला नाव दिलं पल्मो, दॅट इज रिलेटेड टू द लंग, क्युटॅना रिलेटेड टू द स्किन. आणि म्हणून ती एक कंबाईन आर्टरी दिसते आपल्याला आणि विच सप्लाय द ब्लड टू द स्किन ऍज वेल एज द लंग्स. नेक्स्ट वन इज त्यानंतर सबक्लॅव्हियन लॅटरल डॉर्सल एओर्टा सुद्धा प्रोव्हाइड करते आणि लॅटरल डॉर्सल एओर्टाच्या लोअर साइडला आपल्याला सबक्लॅव्हियन दिसतंय विच प्रोव्हाइड द ब्लड टुवर्ड द दॅट लेग्स हियर. ठीक आहे. त्यानंतर सिलियाक आर्टरी आणि डॉर्सल एओर्टा, डॉर्सल एओर्टा लोअर साइडला जातं खालच्या बाजूला आणि ॲब्डॉमेन त्यासोबत टेल रिजन आणि हाइंड लिप्स इथपर्यंत ते काय करतात? ब्लड प्रोव्हाइड करण्याचं काम करत असतात इन केस ऑफ द अँप्युटेन्स. आफ्टर दॅट दिस इज द जनरल डायग्राम व्हॉट इट प्रेझेंट्स. नेमकं काय काय असेल ते आपण समजून घेण्याचा फक्त प्रयत्न करतोय. एक जनरल स्ट्रक्चर दिसतंय इथे. प्रिमिटिव्ह ऑर द बेसिक पॅटर्न आपल्याला दिसतंय. आतापर्यंत आपण टिलिओस फिश बद्दल आपण बोललोय. डिप्नॉय फिश मध्ये आपल्याला काय दिसतंय तर खास करून पल्मोनरी आर्टरी आपल्याला डेव्हलप झालेली दिसते. इथे सर्कल दिसतात, याचा अर्थ की ते गिल्स आहेत. बघा गिल्सची पोझिशन हळूहळू कमी होते आणि नाहीशी होते, याचा अर्थ की ते अॅनिमल्स जे moves toward the modify होऊन समोर एक वेगळ्या कॅटेगरीमध्ये डेव्हलप झालेले आहेत and moves toward the terrestrial mode of life. ठीक आहे ना. इथे 4 पेअर्स दिसतात गिल्सचे, इथे 3च दिसतात. परंतु ही डिप्लॉय फिशेस याला आपण लंग फिशेस म्हणतो. युरोडेल मध्ये खास करणं गिल्स दिसत नाहीत आपल्याला, परंतु पल्मोनरी आर्टरी डेव्हलप झालेली दिसते. असे मॉडिफिकेशन आपल्याला दिसतात. समोर आपण बघतोय फ्रॉग्स नंतर आता रेप्टाइल्स कडे. रेप्टाइल्स मध्ये नेमकं काय असेल ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. डायग्राम तीच आहे पण मॉडिफिकेशन बघा की इथे जे आहे खास करून सिक्स्थ एओर्टिक आर्च जी होती इथे मॉडिफिकेशन दिसतात. मग अशी म्हटलं होतं की पल्मोक्युटॅनियस, आता ते रेप्टाइल्स जे आहेत ती स्किन थ्रू रेस्पायर करत नाही, कम्प्लिटली रिलाय ऑर डिपेंड्स ऑन द लंग्स. याचा अर्थ की लंग्सची कॅपॅसिटी वाढली, कशासाठी? रेस्पिरेशनची कॅपॅसिटी त्याची वाढली आणि त्याच्यामुळे त्यामध्ये काही मॉडिफिकेशन्स आपल्याला दिसतात. बघूया आपण. द गिल्स आर
fully replaced by the lungs. त्याच्यामध्ये गिल्स प्रेझेंट नसतात. ओनली थर्ड, फोर्थ आणि सिक्स्थ एओर्टिक आर्चेस आर प्रेझेंट. बघा डायग्राम मध्ये तुम्हाला दिसत आहे थर्ड, फोर्थ अँड सिक्स्थ एओर्टिक आर्चेस आर प्रेझेंट. थर्ड आणि फोर्थ जे आहे एक प्रकारे कनेक्टेड दिसते आपल्याला. ठीक आहे, बघू आपण. विथ द पार्शियल सेपरेशन ऑफ द व्हेंट्रिकल इनटू टू पार्ट्स. आता हे काय आहे पार्टिशन? तर हार्ट कडे आपण वळतोय. इन द हार्ट that auricle already divided into the two chambers, left and the right. वरचा जो पार्ट आहे ventricle, which is partially separated into the two parts here. The distal portion of the conus arteriosus and the entire ventral aorta are split into three vessels, two aortic, systemic and one pulmonary. वरच्या बाजूला तीन आपल्याला काय दिसतात? एक प्रकारे स्प्लिटिंग दिसतंय किंवा व्हेसल्स दिसतात आणि त्याचे नाव काय आहे? टू एओर्टिक, लेफ्ट एओर्टिक आणि राईट एओर्टिक असं आपण म्हटलं, किंवा लेफ्ट सिस्टेमिक आणि राईट सिस्टेमिक असं आपण म्हटलंय. अँड वन इज द पल्मोनरी, वन इज द पल्मोनरी ट्रंक. असे तीन प्रकारचे ट्रंक आपण याच्या अगोदर अभ्यासले. राईट सिस्टेमिक आर्च, दॅट इज नंबर 4. नंबर 4 कोणती? दिस इज द सिस्टेमिक आर्च. Arise from the left ventricle carrying oxygenated blood to the carotid arch. आता एक लक्षात ठेवायचं की राईट सिस्टेमिक आर्च म्हणजे कोणती? तर ही कुठनं गेलेली आहे? स्पेशली लेफ्ट व्हेंट्रिकल कडनं. आणि ते काय कॅरी करताय? स्पेशली दे कॅरी द ऑक्सिजनेटेड ब्लड. आणि व्हेन दे कलेक्टेड ऑक्सिजनेटेड ब्लड कुठे जातं ते नंतर? लॅटरल डॉर्सल एओर्टा, लॅटरल डॉर्सल एओर्टा, नंतर common dorsal aorta and provide the oxygenated blood to the various body parts here. Okay. After that, left systemic, that number 4. Left म्हणजे this one is there. Okay. बघा condition here. Left systemic and pulmonary aorta, that number is the 6th here. हे सुद्धा. Okay. Take their origin from the right ventricle. ते कुठनं जातील? राईट व्हेंट्रिकल. एक प्रकारे इथे आपण डायग्राम करू. This is the chamber. या पद्धतीने. ओके. या ब्लड कुठनं जात आहे? इथनं रिलीज होत आहे. स्पेशली वी से दॅट राईट व्हेंट्रिकल. The left systemic that carries deoxygenated or the mixed blood to the body to the dorsal aorta. आणि इकडनं काय होतं? लेफ्ट सिस्टेमिक कॅरीज काय करतायत? खास करून डिऑक्सिजनेटेड ब्लड और द मिक्स ब्लड आणि कुणाकडे घेऊन जाते? ते एक प्रकारे लंग्स कडे नेण्याचा प्रयत्न करते फॉर द प्युरिफिकेशन ऑफ द ब्लड. व्हाईल द पल्मोनरी आर्टरी टेक्स ऑक्सिजनेटेड ब्लड टू द लंग्स. आणि पल्मोनरी आर्टरी जे आहे आता जे ब्ल्यू कलर जिथे याचा अर्थ समजायचं की ते विच कॅरीज द डिऑक्सिजनेटेड ब्लड. आणि पल्मोनरी आर्टरीज काय करतात? लंग्स कडनं परत इकडे प्रोव्हाइड करण्याचं काम करतात ब्लड. आणि ब्लड समोर जाऊन कुठे नेत आहे? सिस्टेमिक वेन आणि ते वेगवेगळ्या बॉडी पार्ट्स कडे पोहोचवण्याचं काम करते. The ductus caroticus disappears, but it persists in snakes and some lizards. आता ductus caroticus कुठे आहे? तर ही आपल्याला दिसते. Toward the neck region मध्ये ductus caroticus आपल्याला दिसते. And which is the connection in between the third and the fourth aortic arch. हे काही मॉडिफिकेशन्स आपल्याला रेप्टाइल्स मध्ये दिसतात. काय काय मॉडिफिकेशन दिसतात? नो डाउट 3 aortic arches are present. That number is the third, fourth, and the 6th. Point 1. Second one, that heart which is divided into that auricle तर डिवाइड झालेला आहे राईट आणि लेफ्ट. पण त्यासोबत व्हेंट्रिकल जो आहे एक प्रकारे सेपरेट झालेला इंटू टू पार्ट्स. ठीक आहे. कोनस आर्टेरियोसस इथे स्प्लिट ऑफ होऊन 3 व्हेसल्स तयार होतात. 2 सिस्टेमिक किंवा एओर्टिक असं आपण म्हणतो, लेफ्ट अँड राईट सिस्टेमिक, आणि एक जे आहे ती पल्मोनरी ट्रंक असं आपण म्हणतो. ठीक आहे ना. राईट सिस्टेमिक आर्च काय करताय? ठीक आहे. कुठनं राईट सिस्टेमिक आर्च काय? तिथून लेफ्ट व्हेंट्रिकल कडनं एक प्रकारे ब्लड कॅरी करते. कोणतं ब्लड? ऑक्सिजनेटेड ब्लड. आणि लेफ्ट सिस्टेमिक आणि पल्मोनरी आर्टरीज काय करतात? डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करण्याचं काम करतात. ते कुठून अराईज झालेलं? राईट व्हेंट्रिकल मधनं, राईट व्हेंट्रिकल कडनं. हे लक्षात ठेवायचं. आणि एक प्रकारे चेन किंवा सायकल पूर्ण कंप्लीट करण्याचं काम करत आहे. इथे आपल्याला मॉडिफिकेशन दिसतात. कशामध्ये? तर हार्ट मध्ये ऍज वेल एज 6th एओर्टिक आर्च मध्ये in the form of that 3 arches or 3 vessels, left and right systemic arch and the pulmonary arch. After that, moves toward the aves. ह्यामध्ये काय बघायचं आपण? एव्स मध्ये that
इन बर्ड्स थर्ड, फोर्थ अँड सिक्स्थ एओर्टिक आर्चेस आर प्रेझेंट. कोणते आहेत? तेच आहेत थर्ड, फोर्थ आणि सिक्स्थ, जे आपण रेप्टाइल्स मध्ये आपण बघितले. पण काही मॉडिफिकेशन्स आपल्याला दिसतात, ते आपल्याला बघायचं आहे. द कोनस आर्टेरियोस, दॅट इज अ पार्ट ऑफ द, कोणाचा पार्ट आहे तो? द हार्टचा सगळ्यात शेवटचा पार्ट. कोनस आर्टेरियोस समोर होऊन कशामध्ये कन्वर्ट होतोय, ट्रान्सफॉर्म होतोय? द व्हेंट्रल एओर्टामध्ये. द कोनस आर्टेरियोस अँड व्हेंट्रल एओर्टा हॅव स्प्लिट टू फॉर्म टू व्हेसल्स. कोणते दोन व्हेसल्स आहेत? सिस्टेमिक एओर्टा अरायझिंग फ्रॉम द लेफ्ट व्हेंट्रिकल अँड पल्मोनरी एओर्टा फ्रॉम द राईट व्हेंट्रिकल. इथे बघा, पल्मोनरी ट्रंक आणि सिस्टेमिक व्हेन किंवा एओर्टा असं म्हणतात. इथे दोनच दिसतात. मगाशी आपण बघितलं इन केस ऑफ द रेप्टाइल्स 3 दिसले, 2 सिस्टेमिक अँड 1 पल्मोनरी. बट इन केस ऑफ द एव्स आर द that birds where only 2 aorta are present arises from the ventral aorta or the conus arteriosus in the form of the left जो आहे systemic aorta arises from the left ventricle and pulmonary aorta arises from the right ventricle. याचाच अर्थ आहे complete division of the that chambers of heart which is object. complete division म्हणजे ऑरिकल 2 चेंबर मध्ये, लेफ्ट अँड राईट चेंबर मध्ये डिवाइड झालेला आहे, आणि व्हेंट्रिकल सुद्धा 2 चेंबर मध्ये डिवाइड झालेला आहे, राईट अँड लेफ्ट. आणि म्हणून इथे मिक्सिंग ऑफ द ब्लड जे आहे ते होत नाही, आणि डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करण्याचं काम व्यवस्थित करेल आहे. ठीक आहे, टुवर्ड द दॅट सिस्टमिक एओर्टा, सॉरी पल्मोनरी एओर्टा आणि सिस्टमिक एओर्टा ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करणे आणि प्रोव्हाइड करणे वेगवेगळ्या बॉडी पार्टकडे हे काम करेल आहे. थर्ड एओर्टिक आर्च, आता तिसऱ्या एओर्टिक आर्च कडे जातोय. with remnants of lateral and the ventral aortic forms here, the carotid here. आता इथे जो पार्ट जो होता हा कॅरोटिडचा पार्ट होता, which is missing here. बरेच बर्ड्स मध्ये आपल्याला ते कॅरोटिड दिसेल आहे, which arise from the systemic aorta, जे आपण बघतोय. Fourth aortic arch form the systemic aorta on the right side only. Fourth aortic arch मध्ये बघा, आपल्याला दोन्ही बाजूला दिसायला पाहिजे, पण तो या बाजूला डॉटेड लाईन आहे, म्हणजे एक प्रकारे नाही आहे इथे. ठीक आहे, हे मॉडिफिकेशन आहे बिकॉज ऑफ द एरियल मोड ऑफ लाईफ. आणि त्यामध्ये मॉडिफिकेशन असं दिसतं की दॅट फोर्थ जी एओर्टिक आर्च आहे त्यामध्ये आपल्याला कुठले आर्च दिसते? फक्त राईट साइड दिसतंय, लेफ्ट साइड दिसत नाही. लेफ्ट साइड कम्प्लिटली मिसिंग हियर. फर्दर इट युनाइट विथ द डॉर्सल एओर्टा. आता ही झाली राईट, आणि सिस्टेमिक एओर्टा कुठे अटॅच होत आहे? तो सगळ्या शेवटी डॉर्सल एओर्टाला दिसतंय. इकडचा हा पूर्ण भाग जो आहे राईट साइड, लेफ्ट साइडचा पूर्णपणे दिसत नाही. दॅट इज अ डिसअपियर इन्सिडेंट. पार्ट ऑफ द फोर्थ एओर्टिक आर्च ऑफ द लेफ्ट साइड. आता फोर्थ एओर्टिक आर्चचा हा लेफ्ट साइड जो आहे फॉर्म द लेफ्ट सबक्लॅव्हियन आर्टरी, आणि तो एक्सटेंड होऊन एक प्रकारे काय दिसतो आपल्याला? सबक्लॅव्हियन काय दिसतोय? आर्टरी दिसतोय. The rest along with its lateral dorsal aorta disappears here. Lateral dorsal aorta सुद्धा त्या बाजूचा आपल्याला दिसत नाही, completely disappear. The sixth aortic arch which forms the pulmonary aorta. आणि sixth aortic arch जी आहे काय तयार होतंय? pulmonary aorta तयार करते. Ductus caroticus and the ductus arteriosus is totally absent, which are observed in case of the reptiles here. Okay. After that, in case of the mammals, मॅमल्स मध्ये सुद्धा तेच आपल्याला कंडिशन दिसेल, फक्त तिथे एक प्रकारे राईट साइड दिसली होती. कसली? सिस्टेमिक एओर्टाची. या बाजूला आपल्याला काय दिसेल? लेफ्ट साइड दिसेल. इन मॅमल्स 3, 4th and 6th aortic arches are present. The ventricle is divided into completed 2 parts or 2 chambers असं आपण म्हणतोय. The conus arteriosus and ventral aorta split to form the 2 vessels here. कोनस आर्टेरियोसस समोर जाऊन व्हेंट्रल एओर्टा, आणि इथे स्प्लिटिंग होते किंवा डिव्हिजन होते 2 व्हेसल्स मध्ये. कोणते दोन? जे मगाशीच आपण बघितले, अ सिस्टेमिक एओर्टा आणि दुसरा पल्मोनरी एओर्टा. सिस्टेमिक एओर्टा अरायझेस फ्रॉम द लेफ्ट व्हेंट्रिकल आणि पल्मोनरी जे राईट व्हेंट्रिकल पासून अराइज होतात. थर्ड एओर्टिक आर्च जे आपण बर्ड्स मध्ये आपण ऑब्झर्व केले. तिसरी जी एओर्टिक आर्च, तिसरी म्हणजे दिस वन इज द थर्ड एओर्टिक आर्च विथ रेमनंट ऑफ लॅटरल अँड द व्हेंट्रल एओर्टी फॉर्म्स द कॅरोटिड आर्च. समोर होऊन ती कॅरोटिड आर्च तयार होते. दोन प्रकारे, एक आहे एक्सटर्नल आणि दुसरी आहे इंटरनल असं आपण म्हणतोय. ठीक आहे, कुणापासून? थर्ड एओर्टिक आर्च. फोर्थ एओर्टिक आर्च बद्दल आपण एक्सप्लेन करतोय. दॅट फोर्थ एओर्टिक आर्च विच फॉर्म द सिस्टेमिक एओर्टा ऑन द लेफ्ट साइड ओनली. जे तुम्हाला डायग्राम मध्ये दिसतंय ही आहे थर्ड. ठीक आहे, आता फोर्थ कडे वळतंय. दिस वन इज द फोर्थ इयर. आणि कुठली दिसते आपल्याला? फक्त लेफ्ट दिसतं आपल्याला.
It means that only fourth aortic arch, which is modified in the form of the left systemic aorta, while the right side is proximal portion forms innominate and right subclavian artery. राईट साइड जो दिसतो आपल्याला एक प्रकारे इनॉमिनेट दिसेल, ठीक आहे, आणि सबक्लॅव्हियन आपल्याला दिसेल. While sixth aortic arch which form the pulmonary artery here or the aorta, here pulmonary artery. राहील लक्षात तुमच्या. हे झालं आजचा टॉपिक.